Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in जगभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मला असं वाटतं की दुटप्पी भूमिका आहे. 12 जानेवारी 2022ला बारसूमध्ये रिफायनरी व्हावी, जगातला मोठा प्रकल्प व्हावा, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा GDP 8.5 न वाढणार आहे असं पत्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजींनी दिलं. आता रिफायनरी ज्यावेळी होते त्यावेळी त्याला विरोध करायचा, प्रकल्प गेले म्हणून बोंबाबोंब करायची. याचे प्रश्न खरंच तुम्ही त्यांना विचारले पाहिजेत. आणि जो आढावा काल मी घेतला प्रशासनाकडनं, त्या बैठकीमध्ये या दोघांनी असं सांगितलं आहे की तसा काय आमचा प्रकल्पाला विरोध नाही, पण तुम्ही लोकांना समजवा. ही नक्की भूमिका कुठची आहे? आणि राजन साळवींच्या भूमिकेचं मी एवढ्यासाठी स्वागत करतो की ते पहिल्या दिवसापासून रिफायनरीच्या समर्थनावर ठाम आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.